नमस्कार, शिल्पा रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण आपल्या नाश्ता रेसिपी सिरीज मध्ये अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातील असे मोड आलेले हिरवे मूग आणि सफेद उडदाची डाळ यापासून पौष्टिक आणि चविष्ट असे आप्पे बनवणार आहोत। चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी इथे आपण या कपाने मोजून 2 कप मोड आलेले मूग घेतलेले आहेत। मुगाला मोड आणण्यासाठी आपल्याला हिरवे मूग एक 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजत ठेवावे लागतात आणि त्यानंतर त्याच्यातील सर्व पाणी निथळून ते चाळणीमध्ये किंवा एखाद्या सुती कापडामध्ये आपण जर 10 ते 12 तास बांधून ठेवले तर त्या मुगाला छान मोड येतात। त्यानंतर इथे आपण पाव कप सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ही उडदाची डाळ आपण एक 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे। आता सुरुवातीला आपण हे मूग मिक्सरला पाणी न घालताच जाडसर असे वाटून घेणार आहोत। तर या इथे तुम्ही पाहू शकता या अशा पद्धतीने आपण मूग वाटून घेतलेले आहे। आता आपण या अशाच पद्धतीने राहिलेले मूग सुद्धा मिक्सरला वाटून घेऊयात। त्यानंतर आता सफेद उडदाची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात। त्याच्यामध्ये टाकूया 2 हिरव्या मिरच्या आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या। आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला बारीक असे वाटून घ्यायचे आहे। आपली उडदाची डाळ सुद्धा छान बारीक वाटून झालेली आहे। आता ती सुद्धा या बाउल मध्ये काढून घेऊयात। त्यानंतर याच्यामध्ये टाकूयात अर्धा चमचा मीठ, चिमूटभर हिंग आणि थोडीशी काळी मिरी पावडर आणि कापलेली कोथिंबीर। आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। तर या इथे तुम्ही पाहू शकता आपले सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे। आप्पे पात्र व्यवस्थित गरम झाल्यानंतर आता आपण त्याला तेल लावून घेऊयात। त्यानंतर आपण जे मिश्रण तयार करून ठेवलेले आहे ते व्यवस्थित आपल्याला चमच्याने या आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचे आहे। आता आपण या आप्पे पात्रावरती झाकण ठेवून हे आप्पे एक 2 ते 3 मिनिट लो टू मीडियम फ्लेम वरती शिजवून घेणार आहोत। एक 3 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात। तर या इथे तुम्ही पाहू शकता आप्पे खालच्या साइडने व्यवस्थित शिजलेले आहेत। आता आपण ते व्यवस्थित असे पलटी करून घेऊयात। आता सर्व आप्पे आपले पलटी करून झालेले आहेत। त्याच्यावरती आपण पुन्हा एकदा थोडे थोडे तेल सोडून घेऊयात। आता आपल्याला पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिट हे शिजवून घ्यायचे आहे। गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियमच ठेवलेली आहे। 3 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेऊयात। आपले आप्पे व्यवस्थित तयार झालेले आहेत। तर या इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही साइडने आप्पे व्यवस्थित शिजलेले आहेत। आता हे सर्व आप्पे आपण एका प्लेट मध्ये काढून घेऊयात। आता आपण या अशाच पद्धतीने राहिलेले आप्पे सुद्धा तयार करून घेऊयात। आपले राहिलेले आप्पे सुद्धा इथे तयार झालेले आहेत। तर तुम्ही इथे पाहू शकता आप्प्यांना किती छान मस्त असा कलर आलेला आहे। हे आप्पे चविष्ट तर आहेतच पण त्याचबरोबर हे पौष्टिक सुद्धा आहेत। तुम्हाला ही आपली आजची आप्प्यांची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। तसेच तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील जे बेल आयकॉन आहे त्यावर सुद्धा क्लिक करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन नाश्त्याच्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।